प्रयत्न ऐकवतो. आधीच्या आपल्या आजोबा कवितेमध्ये नातू आईला म्हणतो की आजोबाकडे घेऊन चल, या कवितेमध्ये आजोबांना गावाकडे आठवण येते नातवाची असं आहे. आणि मग आता आजोबा म्हणतायत की 6 महिने झाले वाघा एकदा येऊन जा, 6 महिने झाले वाघा एकदा येऊन जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा. 6 महिने झाले वाघा एकदा येऊन जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा, तुझे बोबडे बोल आता अंकुर बनून उगले आहेत, तुझे बोबडे बोल आता अंकुर बनून उगले आहेत, कल्पनेत जाऊ शकतात पाय माझे थकले आहेत. भुरभुरत्या केसातला वारा ठेवून जा, भुरभुरत्या केसातला वारा ठेवून जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा, आणि पावलांच्या ऋणझुनीचा जीव वेडा पिसा, पावलांच्या ऋणझुनीचा जीव वेडा पिसा, काळजात आहे शाबूत तुझा एक पाऊल ठसा, पावलांच्या ऋणझुनीचा जीव वेडा पिसा, काळजात आहे शाबूत तुझा एक पाऊल ठसा, तुझ्या चिवचिवाटाच बक्षीस देऊन जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा, आणि मिशी ओढ कानधर बाप माझा बनवून ये, मिशी ओढ कानधर बाप माझा बनवून ये, जुन्या जुन्या झाडाची हिरवी फांदी बनवून ये, दुखऱ्या पाठीवर बसून मलम लावून जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा, आणि विसरलेलं तुझं शर्ट सुवास देतो मला दिवाळीला कपडे घालताना काही काही, विसरलेलं तुझं शर्ट सुवास देतो मला, माझं छोटं बाळ करून कवेत घेतो मला, वर्षभर पुरेल एवढा तुझा दरवळ ठेवून जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा, आणि शेवट येऊन जा, येऊन जा दूध भाकर काल्यासाठी, येऊन जा, येऊन जा दूध भाकर काल्यासाठी, माझ्याकडे बघत असत तुझं ताट तुझी वाटी, येऊन जा, येऊन जा दूध भाकर काल्यासाठी, माझ्याकडे बघत असत तुझं ताट तुझी वाटी, येवली येवली नाजूक बोट माझ्या बाळी लावून जा, कापसासारख्या ओठांनी मुके घेऊन जा, येऊन जा.